इथे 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 नाही नाही तुझं नाव काय? नाही तुम्हाला आयडी कार्ड आहे ते दाखव दाखव रे. तुझं नाव काय ते पहिली सांग मला. माझं राहुल घुबडे नाव आहे. हां तुम्हाला इथे शूटिंग करण्यासाठी आयडी कार्ड आहे का? आयडी कार्ड म्हणजे जे बीचवरती लायसन लागते कसं म्हणत आहे तुम्ही, काय पाहिजे तुम्हाला? इकडे फोर्ट अग्वादा म्युझियम मध्ये. सरसोबत बोलून घ्या. सर नाही तुम्ही स्वतः सांगा. तुम्हाला इथे तिकीट काढून आत आलोय तुम्ही. हां हा तिकीट काढून द्या फ्री तुम्हाला सोडलं. दादा. आम्ही नेहमी काम हा ते नेहमी काम कर. आज गोवा क्रांती दिन आहे आणि आज फ्रीडम फायटरच्या मुलांना इथे अडवलं गेटवर त्यांना तिकीट कार्ड म्हटलं आणि तुम्ही इथे बाहेरचे येऊन धंदे करतात. तुम्हाला तिकीट नाही आयडी कार्ड नाही काय प्रकार काय आहे? किती कमिशन देतात तुम्ही? हॅलो किती कमिशन देतात तुम्ही? कस्टमर बघू मी. एक मिनिट. कस्टमर नाही पहिली इथे बोला. मला प्रत्येक उत्तर देतो, बस 1 मिनिट थांबा. बस नाही बोला ना लाईव्ह वर आहे. 1 मिनिट. हो लाईव्हवर आहे मला समजतं, पण 1 मिनिट थांबाल तुम्ही तर मी तुमच्यावर सविस्तर बोलू शकतो ना. हां 1 मिनिट बस. नाही तुम्ही कस्टमरला किती चार्ज करता तिकडे कशाचे? या फोटो काढायचे? जे रेट आहे ते काय रेट काय आता किती पैसे घेतले? हा 100 रुपये घेतले. 100 रुपये. बघून घे नाही. हाँ या फोटोचे 100 रुपये घेतले तुम्ही. तुम लोग इसको कैसा अलाउ करता है? कार्ड बीड चेक करता है इसका? सर हम लोग इधर पहले आया ना, हाँ? आया मैं नया अच्छा नया नहीं अभी आज गोवा क्रांति दिन है और फ्रीडम फाइटर के फैमिली इधर आया है अंदर और आप लोगों ने उनको अंदर आने के लिए पहले मनाही किया टिकट निकालने के लिए. तो ये धंधा करने के लिए आप ऐसा अंदर कैसे छोड़ा? सर लोग पहले से आ रहा ना सर. आप पहले से आ रहे हैं मतलब फ्रीडम गोवा का फ्रीडम किसने दिया? तो हमको मालूम नहीं. वही ना. तो ये ऐसा ये अच्छा नहीं है ना. जब सुपरवाइजर लोग नहीं रोक सकते सर तो हम लोग क्यों क्या होते हैं रोक? कौन है सुपरवाइजर इधर? हमारे सुपरवाइजर आप बुला उसको. नहीं बोलो.